नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। तुम्ही बघत असाल माहोल किती प्रसन्न आहे, कारण दिवाळी आली आहे। दिवाळीची आमच्याकडेही फराळाची सुरुवात झाली आहे, जशी तुमच्याकडे झाली आहे। म्हणूनच मी आज दिवाळीच्या फराळातला जरा हटके पदार्थ घेऊन आली आहे, फाफडा। फाफडा करता चणा डाळीचं पीठ घेणार आहोत आपण। 1.25 कप पीठ आहे हे पीठ छान मी गाळून घेतलंय। नेहमी आपण घेतो ना तेव्हा गाळूनच घ्यावं। त्यामध्ये 1 टीस्पून ओवा आहेत। ओवा छान चोळून टाकणार आहे मी। आता हळद जाईल। हळद अर्धा टीस्पून आहे। चवीपुरतं मीठ आणि 2 टेबलस्पून तेल आहे। हे तेल मोहन करताय। हे ना मी छान चोळून घेणार आहे पिठाला। पिठाला छान आपण तेल चोळून घेतलंय। आता आपण त्यामध्ये बेकिंग सोडा टाकणार आहोत। बेकिंग सोडा हा 1 टीस्पून आहे। त्यामध्ये ना थोडंसं पाणी घालावं। पाणी घातल्यानंतर तो चांगला मिसळतो। थोडं पाणी घालते। यामध्ये ना पापडखार टाकला जातो, पण तो प्रत्येकाच्या घरात असतो असं नाही ना, म्हणून मी बेकिंग पावडर टाकली आहे आणि तेही छान होतात। अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पातळ करायचं नाहीये पीठ आपल्याला। यामध्ये पाणी खूप लागत नाही। मी आता 1/4 कप पाणी घेतलं होतं आणि तेवढं पुरे झालंय। फाफड्याचं कणिक ना जेवढं चांगलं मळलं तेवढे ते चांगले खुसखुशीत होतात। आपलं पीठ छान मळून झालंय। आता ना थोडासा तेलाचा हात लावून मी पीठ साईडला ठेवणार आहे। आता पीठ ना 10-1 मिनिटं आपण जरा साईडला ठेवूया। तोपर्यंत फाफड्याला लागणारी एक चटणी आहे ती करून घेऊया। पपईची चटणी। चटणीची तयारी करतोय आपण। मी गॅस चालू केलाय। 1 टेबलस्पून तेल टाकणार आहोत आपण। तेल छान गरम झालंय। आता आपण मोहरी टाकूया। हिंग अर्धा टीस्पून, 2 मोठ्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं आहेत ही। अर्धा टीस्पून हळद आहे। ही चणा डाळ आहे। 4 तास मी भिजवली आणि थोडी क्रश केली आहे, खूप जास्त वाटली नाहीये। ती टाकून घेते। छान परतवून घेऊया। छान खमंग सुगंध आला ना की मग मी पपईचा किस टाकते त्यामध्ये। छान परतवून झाली आहे। मी आता पपईचा किस टाकते। ही कच्च्या पपईची चटणी खूप छान लागते। यामध्ये मी ना आता एकदम थोडं पाणी टाकणार आहे आणि थोडी वाफ येऊ देणार आहे। जी आपण चणा डाळ टाकली आहे ती शिजेल म्हणून। एक 5 मिनिटं वाफ येण्याची वाट बघूया। आपली चटणी झाली असेल। हो, छान झाली आहे। त्यामध्ये ना आपण मीठ टाकलं नाहीये। आता मीठ टाकूया। चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून साखर आणि कोथिंबीर। छान आपली चटणी झाली आहे। मी गॅस बंद करते आणि लिंबाचा रस टाकते। झाली आपली चटणी तयार। आता फाफड्याची तयारी करूया। एका बाजूला मी तेल तापवायला ठेवलंय आणि आता फाफड्याला सुरुवात करते।
असा गोळा करून घ्यायचा लांबट आणि थोडासा ह्या साईडला दाबून घ्यायचा, म्हणजे तो सरकत नाही. आणि ह्या बाजूनी मी तो पुढे खेचणार आहे असा. आणि आपली जी सँडविचवाल्याकडे असते ना सुरी, तशा सुरीनी तो पटकन निघतो. असेच मी 4-5 करून घेते. आता आपण हे तळून घेऊया. आपली आता चटणी फाफडा तयार झालेत. आता मात्र एक गोष्ट राहिली आहे, चमचमीत मिरची फ्राय करून घेऊया. मिरचीला ना धुवून एक कट देऊन घेतला आहे, म्हणजे तेलात टाकली ना तर ती उडणार नाही. आता ना ह्या मिरच्यांवर थोडं मीठ भुरभुरून घेणार आहे. असा नेहमीपेक्षा वेगळा फराळाचा प्रकार आपला तयार झाला आहे. आणि आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अशाच निराळ्या नवनवीन रेसिपी करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी.